आपण जस्ट कोल्हापूरमध्ये पोहोचलो आहे आणि कोल्हापूरमध्ये पोहोचण्यासाठी आपल्याला लागलेला वेळ नमस्कार मंडळी, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलवर तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर ज्या क्षणाची खूप दिवस मी वाट बघतोय तो क्षण अखेर आलेलाच आहे आणि आजपासून आपल्या चॅनलवरती आता हळूहळू ट्रॅव्हल ब्लॉग पण यायला सुरुवात झाली आहे. तर आजचा प्रवास आपण करणार आहोत मालवण टू कोल्हापूर दरम्यान. तर हा प्रवास आपण ST बसने करणार आहोत आणि ह्या STचं नाव आहे, म्हणजे ज्या बसने आपण ट्रॅव्हल करणार आहोत त्या बसचं नाव आहे बार्शी मालवण. आणि ही बस जवळजवळ आपल्याकडे 5:45-6 वाजता येते सुकळवाडला. तर अलीकडे म्हणजे सुकळवाडच्या अलीकडे मालवण पडतं, म्हणजे मालवणवरून आपण कंटिन्यू करणार आहे. कारण सकाळी पहाटेची बस आहे आणि मालवणला जाणं इम्पॉसिबल आहे ह्या वेळेत तरी. त्याच्यामुळे आपण इकडूनच पुढे कंटिन्यू करणार आहोत कोल्हापूरपर्यंत. आणि कोल्हापूरला गेल्यानंतर आपण पुढे ट्रेन जर्नी करणार आहोत. तर तो ट्रेन जर्नीचा व्हिडिओ बघण्यासाठी, तो व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या नंतरच येईल. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आताच्या आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला शेवट लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं म्हणजे आता मी STची वाट बघतोय, ST अजून आली नाही आहे. तर तुम्हाला ह्याच्या पुढे प्रवास कसा होतो आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला, तर माझ्याबरोबर व्हर्च्युअली प्रवास करा आणि माझ्याबरोबर प्रवास अनुभवा. तर फायनली 5:40 सकाळचे वाजलेले आणि आपली मालवण बार्शी ST मला मिळाली. तर आता हा आपण प्रवास पुढे कंटिन्यू करतो आहे. आता आपण आहोत म्हणजे कसाल मालवण रोडवर. थोड्याच वेळात आपण मुंबई गोवा हायवेवर पण पोहोचू, पण त्याच्या अगोदर आपल्याला कसाल बस स्टँड येथून जावं लागेल. तर थोड्याच वेळात कसाल पण येईल, हे बघा तुम्ही. तर हा जो तुम्ही आता बघता एरिया तो आपला कसाल बाजारपेठ एरिया आहे आणि आता पुढेच थोड्या अंतरावर बस स्टँड देखील आहे. तर आता बस स्टँडला गाडी एंटर करेल, बघाच तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला. तर आता इकडे गाडी एंटर झाली आहे, ते म्हणजे कसाल बस स्टँड आहे. बस स्टँड एकदम छोटंसं आहे पण मालवणसाठी एकदम महत्त्वाचं बस स्टँड आहे. कारण इथूनच मालवणला जाणाऱ्या सर्व गाड्या कसालमधूनच होऊन जातात आणि कसालमधून कसाल मालवण हा रोड सुरू होतो. त्याच्यामुळे हे बस स्टँड अगदी महत्त्वाचं आहे. तर आता आपण हा जो तुम्ही रस्ता बघताय तो आपला मुंबई गोवा हायवे आहे आणि मुंबई गोवा हायवे चा प्रवास आपला हुमरट तिठ्यापर्यंत असेल. त्याच्यानंतर आपण फोंडा घाट मार्गे कोल्हापूरच्या दिशेने वळू याच्या पुढे. तर मी तुम्हाला ते पण दाखवेन. तर चला, आधी त्याच्या पहिलं आपलं कणकवली बस स्टँड येईल. तर तुम्हाला कणकवलीचा थोडा एरिया आणि बस स्टँड दाखवतो. आता जसं की तुम्ही बघताय आपण कणकवली बस स्टँडवर पोहोचलो आहोत आणि आपली बस कणकवली बस स्टँडवर एंटर करत आहे. हा पूर्ण सर्व भाग आहे तो कणकवली ST स्टँडचा एरिया आहे पूर्ण. आणि आपली बस आता प्लॅटफॉर्मवर लागत आहे. तर सकाळच्या पहाराला कणकवली बस स्टँडवर किती गर्दी आहे बघा. कणकवली बस स्टँड आहे सिंधुदुर्गातील अतिशय महत्त्वाचं ST स्टँड असून ह्या ST स्टँडवर जवळजवळ 8 प्लॅटफॉर्म आहेत आणि सकाळच्या पहाराला इथून मुंबई, पुणे, कोल्हापूर अशा लांबच्या पल्ल्यावरच्या गाड्या असतात. त्याच्यामुळे इकडे सकाळच्या पहाराला आता गर्दी तुम्हाला दिसत आहे. तर आता ही आपली गाडी पार्क केलेली म्हणजे मालवण बार्शी. आता कणकवलीत 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन आपण लगेच इकडून निघू. फायनली आपण कणकवली डेपोमधून गाडी निघतोय आणि वाजले बरोबर 6:15. तर मी मगाशी बोलल्याप्रमाणे आपण आता मुंबई गोवा हायवे सोडू आणि हा आता हुमरट तिठा एरिया असा आलेला आहे. आणि इकडून तुम्हाला फोंडा मार्गे कोल्हापूर जाण्यासाठी रोड सुरुवात होते. म्हणजे हा फोंडा मार्गे कोल्हापूर, राधानगरी मार्गे कोल्हापूर हा रोड आहे हा. तर आता ह्या रोडला आपण एंटर झालेलो आहोत आणि इथूनच पुढे आपला प्रवास होणार आहे. तर आता सकाळची वेळ आहे आणि जवळजवळ आता म्हणजे उजेड पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही समोर बघू शकता
म्हणजे काय, कुठेही जर तुम्ही प्रवास करताय ना आणि जर तुम्ही हा क्षण अनुभवताय सकाळी पहाटेचा दिवस उगवण्याचा, तर तुमचा प्रवासही खूप सुंदर होतो आणि दिवसही खूप चांगला जातो. एकदा फक्त इमॅजिन करा की माझ्या जागी तुम्ही आहात. आता तुम्ही बघताय म्हणजे दिवस पूर्ण चांगल्या प्रकारे उगवलेला आहे आणि आपण पोचलो आहे ते म्हणजे फोंडा या ठिकाणी. आता थोड्याच वेळात फोंडा बस डेपोमध्ये गाडी इंटर करेल. फोंडा हे बस स्टँड अतिशय महत्त्वाचे असून हे महत्त्वाचं कशामुळे आहे, कारण जे फोंडा घाटमार्गे गाड्या जातात एसट्या वगैरे, तर हे फोंडा इकडे हॉल्ट घेतात आणि जरा 5-1 मिनटाचा हॉल्ट घेतात, हवा टायर ब्रेक वगैरे चेक करून मग पुढे वळतात. कारण घाटावर येणाऱ्या गाड्याही आणि जाणाऱ्या गाड्याही 2 मिनटं तरी फोंडा या ठिकाणी थांबून जातात. आता आपण फोंडा बाजारपेठमध्ये पोचलो आहोत. म्हणजे फोंडा एस टी स्टँडवरून गाडी सुटली आहे आणि जी समोर तुम्हाला पर्वतरांग दिसते ती सह्याद्री पर्वतरांग आहे. सकाळच्या पहाराच्या वेळी किती सुंदर दिसतं आहे बघा. मी तुम्हाला झूम करून पण दाखवतो आहे, जेवढं दिसतं आहे तेवढं, तर ते तुम्ही बघू शकता. खूप सुंदर वातावरण आहे आणि आपण असेच कोल्हापूरच्या दिशेने चाललो आहोत. आता आपल्या रस्त्यात मिळणारा म्हणजे सह्याद्री पर्वतरांग, मग अशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तर आता हा पूर्ण घाट सेक्शन सुरू झालेला आहे. तर घाट सेक्शन मी थोडा दाखवत आहे, तो बघा तुम्ही. तर आता हळूहळू घाट पार करत आपल्याला सकाळच्या प्रहारात सूर्यनारायणांनी पण दर्शन दिलेले आहे. किती सुंदर वातावरण दिसतं आहे बघा घाट सेक्शनमध्ये. तर आता ह्या प्रवासात मला तिकीट फेअर पडला आहे तो म्हणजे सुकळवाड ते कोल्हापूर 50 रुपये फक्त पडला आहे. तर 50 रुपये कशामुळे ते मी तुम्हाला सांगतो आहे. तर माझ्याकडे कन्सेशन आहे हँडिकॅप, तर मी स्वतः हँडिकॅप असून माझ्याकडे कन्सेशन आहे एस टी महामंडळचं, तर त्याच्यामुळे मला हे तिकीट कमी बसलं आहे. जवळजवळ सुकळवाड ते कोल्हापूर या बसचा फुल फेअर आहे तो म्हणजे 200 रुपये. आपल्याला 75% कन्सेशन आहे. आता तुम्ही बघू शकता आपण राधानगरी या शहरामध्ये पोचलेलो आहोत आणि राधानगरी हे घाटावरचं खूप मोठं आणि महत्त्वाचं एस टी बस स्टँड आहे. तर इकडे सर्व गाड्या थांबतात येणाऱ्या जाणाऱ्या आणि एस टी बस स्टँड पण मी तुम्हाला दाखवतो शॉर्टमध्ये. आणि हे बस स्टँड कोल्हापूर विभागामध्ये येतं आहे, म्हणजे आपण ऑफिशियली आता कोल्हापूर जिल्ह्यात एंटर झालेलो आहोत. राधानगरीमध्ये पोचलो आहे आणि राधानगरीमध्ये गाडी जवळजवळ 10 मिनटं थांबेल. आता इकडे नाश्ता वगैरे आपण करून घेऊया. नाश्ता वगैरे करण्यासाठी गाडीने आपल्या 10 मिनटं ब्रेक घेतलेला आहे. चला नाश्त्याला बघूया काय आहे. तर नाश्त्यासाठी मी एक वडापाव खाल्लेला आहे आणि आता मी तुम्हाला आपली जी मालवण बार्शी बस आहे त्याचा शॉर्ट क्लिपमध्ये देतो. बस एकदम साधी होती लालपरी, तर त्याचा आता शॉर्ट क्लिपमध्ये दर्शन देतो. सकाळपासून मला बस दाखवायला मिळालंच नाही कारण काळोख होता आणि बस कुठेही 5-10 मिनटासाठी थांबलेली नाही. इकडे आता आपल्याकडे वेळ आहे खूप, 10 मिनटं वेळ आहे, त्याच्यामुळे मला हे शूट करायला मिळालं. तर अशा प्रकारे आपली जी मालवण बार्शी बस होती ती होती आणि ह्या बसने आपण प्रवास करतो आहे आता. तर फायनली आता 10 मिनटाचा वेळ पूर्ण होत चालला आहे आणि आपण जाऊया आता बसमध्ये. बसमध्ये मी तुम्हाला दाखवतो. जास्त पण गर्दी नव्हती, पण सीट बाय सीट लोक होती राधानगरीमध्ये आणि ही सर्व लोक कोल्हापूरला जाणारी आहेत. तर इथे आतला फायनली राधानगरीमध्ये डिपार्चर झालेला आहे आणि आपण वळतोय ते पुढे म्हणजे कोल्हापूरच्या दिशेने. आता कोल्हापूरला जाईपर्यंत आपल्याला 2 शहरं म्हणजे महत्त्वाची शहरं मिळतील, ते म्हणजे भोगावती आणि हळदी. ती शहरं मी स्किप करेन
पण वाटेत काही म्हणजे रस्त्यामध्ये काही चांगली दृश्य मिळाली तर ती मी नक्कीच कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेन. आता मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला भोगावतीच्या अलीकडे सुंदर असं ऊसाची शेती थोडी थोडी दिसत आहे, ती मी कॅप्चर करण्याचा इथे प्रयत्न करत आहे. आणि घाटावर आल्यावर पहिल्यांदाच हे हिरवे मळे मला दिसले आहेत ऊसाचे. तर हे खूप सकाळच्या प्रहाराच्या वेळी खूप सुंदर दिसतंय वातावरण. तेच आपण दृश्य कॅप्चर करत आता पुढे पुढे चाललो आहे. तर फायनली आता आपण रंकाळ्याला पोचलो आहोत आणि समोर मी तुम्हाला दाखवतोय ते रंकाळ्याचं तलाव आहे. आता मला पुढे केबिन सीट मिळाली नाही, त्याच्यामुळे पूर्ण कॅप्चर करता येत नाही आहे. पण मी प्रयत्न केलेला, जे पुढे बसलेले ना त्यांना विचारलेलं मी कणकवलीमध्ये की मी बसू काय, मला व्हिडिओ काढायचा आहे. पण ते बोलले की मला पुढे महत्त्वाचं काम आहे म्हणून मी बसलो. आता काय महत्त्वाचं काम होतं त्यांचं ते त्यांनाच माहिती. पण फायनली आता आपण इकडे रंकाळ्याच्या दिशेने चाललो आहोत. रंकाळा बस स्टँड आता तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळाने. पण आपण ऑफिशियली रंकाळ्यामध्ये आता एंटर झालेलो आहोत. आपली आता बस इकडे टर्न घेईल आणि रंकाळा बस डेपोकडे थांबेल पुढे. जो तुम्ही समोर बस स्टॉप बघत आहात तोच रंकाळा बस स्टॉप आहे. आपली गाडी म्हणजे मालवण बार्शी ही बस स्थानकाच्या आत जाणार नाही, बाहेरूनच आपण कोल्हापूरच्या दिशेने प्रस्थान करू. तर आता फायनली आपण कोल्हापूरच्या आउटरमध्ये प्रवेश केलेला आहे आणि थोड्याच वेळात आपली बस ही कोल्हापूर बस स्थानकात पण पोहोचेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आवडतो आहे व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला आता पुढे आपली बस कोल्हापूर बस स्टँडमध्ये पण पोहोचेल. नंतर मी तुम्हाला बस स्टँडचा पण व्ह्यू देतो. तर आपली बस आता कोल्हापूर बस स्टँडच्या दिशेने वळत आहे आणि आपण आता कोल्हापूर बस स्टँडचा अरायवल पण घेऊया. तर चला पुढे बघूया. आताच आपण जस्ट कोल्हापूरमध्ये पोहोचलो आहे आणि कोल्हापूरमध्ये पोहोचण्यासाठी आपल्याला लागलेला वेळ कमीत कमी जवळजवळ 5.5 तास लागले आहेत. आणि ह्याच्या पुढचा प्रवास म्हणजे आता ट्रेन जर्नी असेल तर ते पण तुम्हाला मी पुढच्या जर्नी व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर त्याच्या अगोदर सगळ्यात पहिलं आपण थोडंसं कोल्हापूर स्टँड बघून घेऊया. तर हे असं कोल्हापूर स्टँड आहे, अशा प्रकारे स्टँड आहे आणि जवळजवळ 15 ते 20 प्लॅटफॉर्म आहे तिकडे. ह्या बाजूला 5-6 प्लॅटफॉर्म आहे, प्लस ह्या बाजूला प्लॅटफॉर्म आहे. ह्या बाजूला बार्शी वगैरेला जाणारे गाड्या लागतात आणि ह्या बाजूला कोकण रिजन आपलं खाली रत्नागिरी मालवण ह्या साईडला जाणारे गाडे ह्या साईडला लागतात.
पुणे मुंबई सर्व गाड्या ह्या साईडला लागतात. कोल्हापूर बस स्टँड हे खूप महत्त्वाचं असून त्याचप्रकारे खूप मोठंही आहे आणि हे एक जिल्ह्याचं स्टँड असून पूर्ण विभागाचंही स्टँड आहे. एक पूर्ण कोल्हापूर विभाग पण पडला जातो आणि हे जिल्ह्याचं ST बस स्टँड आहे. त्याच्यामुळे हे इतकं मोठं आणि प्रशस्त आहे. तर आता आपण कोल्हापूर बस स्टँड बघितलं आहे. आता आपण ह्याच्या पुढचा व्हिडिओ म्हणजे आपण रेल्वे जर्नी करणार आहोत कोल्हापूरमधून. तर तो व्हिडिओ असणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असलात तर चॅनल आता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तो व्हिडिओ मी अपलोड करेन यूट्यूबवर. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले येईल. आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा एक आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जो असेल की रेल्वे जर्नी असेल कोल्हापूरवरून पुढे. ती तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेनच. तर चला आपण भेटूया डायरेक्ट आता त्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली. हा व्हिडिओ आता इकडेच संपवतोय मी. तोपर्यंत काळजी घ्या आपली. बाय बाय.